आमदार प्रशांत ठाकूर यांचा पनवेलच्या विकासासाठीचा सततचा पाठपुरावा आणि प्रयत्नांमुळे परिसराचा कायापालट होत आहे. त्यांच्या या कार्यतत्पर प्रणालीवर प्रभावित होऊन शिवसेनेचे प्रभाग 17 शाखा प्रमुख आनंद गुरव यांनी गुरुवारी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भाजपमध्ये त्यांचे स्वागत केलंय. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या आनंद गुरव यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी भाजपची कान धरली. यावेळी प्रभाग 17 मधील शिवाजीनगर वसाहतीतील शिवसेनेचे पदाधिकारी आणि खंदे कार्यकर्ते अनिल सावळवी, अनिल बोटे, दीपक बोटे, भीमाशंकर गुरव, राजू बिल्लार, प्रमोद यादव, ब्रिजेश प्रजापती, संतोष शिंदे, तौफिक बागवान, नितेश धोत्रे, अरमान शेख, बुनी गुप्ता यांनी भाजपचे कमळ हाती घेतले. या पक्षप्रवेश कार्यक्रमास भाजपचे ज्येष्ठ नेते सीसी भगत, प्रभाग 17 उमेदवार अॅडव्होकेट मनोज भुजबळ, प्रकाश विनेदार, सुशीला घरत, अॅडव्होकेट वृषाली वाघमारे यांच्यासह जगदीश घरत, विजय म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. भाजपचा अश्वमेध पनवेल महापालिकेच्या सर्व प्रभागात जोमाने धावत आहे. हा अश्वमेध रोखण्याची ताकद कोणत्याच पक्षात नाही असा विश्वास लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केलाय. हे सर्व कार्यकर्ते आहेत, अतिशय तरुण तडफदार असे कार्यकर्ते आहेत. पूर्वीपासून भारतीय जनता पक्ष इथं होता, पण गेल्या 8-10 दिवसामध्ये प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आणि प्रत्येक विभागातून भारतीय जनता पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आज पक्षप्रवेश होत आहे. भारतीय जनता पक्षाचा आता हा जो अश्वमेध म्हणतो आपण, तो प्रत्येक प्रभागात 1 ते 20 अशा सर्व प्रभागामध्ये आज जोरानं धावतो आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांची मागणी झाल्या कारणानं आपल्याला एक गोष्ट म्हणता येईल की जरा थोडंसं मला तिकीट पाहिजे करता नाराजी चालली होती, परंतु दशार्थीनं 1-2 दिवस होईपर्यंत प्रत्येकाला ध्यानात आलेलं आहे की पक्षानं उमेदवार दिलेले आहे, आता आपण पक्षाबरोबर काम करायला पाहिजेलं आहे. ती जाणीव होऊन सर्व आजूबाजूला सरकणारे सर्व पक्षात येत आहेत आणि अशा वेळेला शिवसेनेतील ही युवक मंडळी, शाखा प्रमुख, उपप्रमुख, हे सर्व कार्यकर्ते आज भाजपात येत आहेत. त्यामुळे भाजपाचा जोर हा प्रभाग 17 वाढतो आहे आणि मला खात्री वाटायला लागलेली आहे की आपले 4 सदस्य प्रभाग 17 100% निवडून येतील.